आता चिऱ्यांचं काम नाही. एवढंसं झालं तरी किती आनंद होतो ना आपल्याला. आता 2 दिवसामध्ये लगेच सुकून जातात, अजिबात वेळ लागत नाही. खूप दिवसानंतर बाहेर पडले ना. हे पाहिजे होतं मोबाईल म्हटलं मजबूत होतं. हा ते बघा इकडे भाग्या. भाग्या इथे शेरू हाय हाय खरं भाग्या. हा बा बघ किती वाळू आहे बघ. हे चला मागे दोघांनी बघ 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 मस्ती चालू झाली बघ. अरे मातीत लवू नका रे. कचरा जो होता ना जमा करून ठेवला सगळा टाकला चुलीमध्ये. इथे घ्यायचंय पाणी मारायला सुरुवात करायची, पण जरा थांबलोय म्हणजे पाणी आहे ना गरम होऊ दे, कारण परत चूल भिजली असते ना. पुढे घेऊया का मारून पटकन? पुढे जाऊया. पुढे मी काढली झाडू. पहिल्या ह्या दोघांना हे कर. असे पळतात बघा दोघं जण. खाऊन पिऊन झालं आता सगळं. थांबा इकडे इकडे बघ शेरू. ओय शेरू दोघं पण चॅप्टर आहेत. हा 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 लय चॅप्टर आहे. हा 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 साधा बोलाय. हा शेरू साधा बोलाय. भाग्या चॅप्टर आहे. हा मंदिर ठेवू ना. चला इथे पाणी मारून घेऊया खांबांना. ह्या टेबल कशाला पाहिजे? माझा हात पोचेल ना. नाही नाही चिरा आहे ना ठेवलेला, माझा पण नाही पोचणार चिऱ्यावर चढून. चिरा का सगळीकडे ठेवशील? हा एक चिरा का सगळीकडे उचलून टाकशील? तू नको वळू आता. का तुला पाय तुला पण भिगायचं कर. मला काय करायचं? टेबल गेला तू प्लास्टिकचा आपला. टेबल कुठे आहे? पोचतोय हात बस झाला. आता हा चिरा आहे म्हणून तिथे वर एकदम हात वर करून पाणी वेस्टेज जाणार. ते बघते बघ त्यांची मस्ती चालू झाली बघ. खेळू दे ना, खेळू दे. दोघं जण ना खेळताना असे 2-3 दिवस मारायचं ना पाणी. चारी बाजूनी छान पाहिजे, एकदम मजबूत व्हायला पाहिजे घर आपलं. पाणी जेवढं घालाल तेवढं चांगलं. हे पुढचे झाले. हवंय पाणी नको हाय उरलेलं ते टाकून दे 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 मला. बिया पण गेल्या. काढू थोडा कमी. मला किती निघाला टाकू पुढे टाकू. त्या इथं लादी बसवून बघ मी त्यात टाकून ठेव. व्यवस्थित पुढे गॅप वाटतं ना त्यात ठेव. त्या साईडला बघ पाचशे साईडला इकडे हा मागे गॅप आहे. दगडी लावल्यात ना तिथे गॅप आहे बारके बारके. सोड द्या तिकडे त्या साईडली म्हणतात. हा आज बस आज टाक. बाजूची दिसतील चिऱ्या तर आहेत ना पडलेले 4-5. ते उचलून नंतर ठेवूया म्हणजे एक साईडला जातील. मग आता काय चिऱ्यांचं काम नाही. तर चांगलं असतं ना उंच झालंय तर बरं झालं ना. एक एक चिरा वाढवला ते उंचाळ बंदिस्त झालं पुरा. हा चांगलं दिसतं एकदम. पहिला कसं ते कट्टा केल्यासारखं वाटायचं. मग हे एवढंसं झालं तरी किती आनंद होतो ना आपल्याला. आनंद म्हणजे आता तुझं घर आहे ते पूर्ण बंद झालं. माझ्या घराचं काय काम नाही. अजून कलर बिलर करायचं आहे. करूया सावकाश. काय घाई आहे? पैशाच्या व्यवहाराच्या हिशोबाने करायचं. हा सावकाश करा. जे गरजेचं आहे ते आधी करायचं.
इच्छानुसार जमतं. हां मग आता कलर वगैरे एवढं काही आता गरजेचं आम्हाला वाटत नाही आहे, त्याच्यामुळे होईल सावकाश. ज्या गोष्टीने आपल्याला त्रास होतो ना त्या गोष्टी अगोदर हे करून घ्यायच्या, आपला त्रास थोडासा कमी करायचा. आता ह्याच्या पुढचं टार्गेट आमचं ठरलेलं आहे, ते तुम्हाला सांगूया. आम्ही ठरवलं आहे आम्ही काय करायचं तर हे झाल्यानंतर. पाणी मारलं आपलं. आणि त्या दिशेने आम्हाला पावलं पण उचलायचे आहेत. मी चालली होती जरा केळ बघायला. काल बघा तुम्हाला मी दाखवलं ना व्हिडिओमध्ये, म्हटलं बघूया आज किती बाहेर आली ती. असं आनंद होतो ना बघून बघून. ही बघा आता हळूहळू खोलेल ती कशी बाबा. चला बराच वेळ झाला, आमचं काम चालू आहे. मला वाटतं 1-1.5 तास झाला सगळं चाललेलं आहे आमचं. इतकी वाळू वाळू ना घरामध्ये. काल पण साफ केलं तरी पण हां पूर्ण होईपर्यंत ते चालूच राहणार. त्याच्यामुळे किती पण आपण क्लीन करायला गेलो ना ते काही उपयोग नाही. अजून प्लास्टर बाकी आहे करायचा. हवं आहे पाणी? देते. चला तुम्हाला तर मी थोड्या वेळाने भेटते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि ते बघा कुणालचे बाबा कशा उन्हामध्ये काम करतात. त्यांना मी आता ओरडली, तिथे समोर होते तिथे आता गेले बघा. ते रान आहेत ना वाढलेलं ते साफ करायला. त्यांना नका करू आता, तरी पण ऐकत नाही. सकाळचे वाजले 9:30, पण तरी पण कडकडीत ऊन बघा असतं ना, मग त्रास होतो. त्यांना आवडतं ऊन. मी आता चालली होती भाजी काढायला, अजून नाश्ता बनवायचा बाकी आहे. हल्ली 2 दिवस झाले ना सगळं टाईम टेबल थोडंसं चेंज झालेलं आहे. कारण आपल्याकडे माहिती ना काम चालू होतं ना, त्याच्यामुळे जरा गडबड झालेली आहे. तर आता पटकन आहे ना चपाती भाजीच मी करणार आहे. कारण दुपारी मग ना थोडंसं हलकं फुलकं काय केलं तर चालून जाईल. भाग्या शेरू झोपलेत, जाम मस्ती करतात खूप. त्याच्यामुळे आता पटापट मी ना करून घेते. म्हणजे मी जेवण करायला घेतलं ना किचनमध्ये काय नुसते माझ्या मागे मागे फिरत असतात. कुणाला आहे त्याचा अभ्यास करतो आहे. आज कुणालची सुट्टी आहे. आज वार सांगते तुम्हाला सोमवार, आणि सोमवार असल्यामुळे नेहमीप्रमाणे आमच्याकडे लाईट गेलेली आहे. आणि लाईट गेलेली असल्यामुळे फोनची चार्जिंग आपली कमी आहे. त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल तितकं शूटिंग करून घेते. तर भाजी काढून घेते. मस्त अशा चवळीच्या शेंगानं आपल्या तयार झाल्यात. म्हटलं हीच भाजी म्हटलं करते, आवडेल सर्वांना खायला. मस्त कोवळ्या शेंगा आहेत. चला पटापट करून घेऊया. संध्याकाळी मला ना आज बाजारात पण जायचं आहे, म्हणजे तराळ्यामध्ये जायचं आहे. एक 2-4 वस्तू ना आणायच्यात वाघे आणि शेरूसाठी. आणि अजून पण 1-2 वस्तू आहेत ज्या आपल्या घराच्या कामासाठी ना हव्यात. आता काल कुणालचे बाबा गेले होते रविवारी, पण त्यांना त्या वस्तू मिळाल्या नाहीत. त्याच्यामुळे आज पुन्हा जावं लागतं आहे. तर म्हटलं 2-3 आपली कामं आहेत ती पण म्हटलं होऊन जातील. पण मग मी आणि कुणालचे बाबा आम्ही असं 2 जण जायचं ठरवलं आहे. आणि ह्या दोघांकडे कुणाला आहे घरी, म्हणजे आज सोमवार आहे म्हणूनच निघालो. नाही तर मग ह्यांना असं टाकून आता नाही जाऊ शकत, कारण लहान आहेत ना अजून. ह्या बघा चवळीच्या शेंगा. कालपासून मला इच्छा आहे करायची, म्हटलं आज बनवते. आता पटापट ना मी ह्या काढून घेते. सर्व कोवळ्या पण काढते. कोवळ्या असल्या ना का भाजी एकदम छान मस्त टेस्टी लागते. थोडासा हा बघा नाश्ता बनवून झाला. भाजी चपाती आणि कैरी, आणि जरा बाहेर बसून खातोय कारण गरम होत आहे खूप. कुणालचे बाबा पण आहेत बघा इथे. मी आंबा खातो. खावा आंबा खावा. त्यांना चपाती आणि आंबा भरपूर आवडतो. तो कलिंगड कापा आता. कापा म्हणजे काढा तो, आता तयार झालाय कलिंगड. काय वाटतं? काढायला पाहिजे तुम्ही लोकांनी त्या दिवशी. मला असं वाटतंय तयार झाला. काढा तो. असं काढूया नंतर, जरा ऊन कमी होऊ दे. चला आता मी घेतलेत वांगी चिरायला. तर वांगी आपली ना काढून झालेली आहेत. जवळजवळ 1 किलोच्या आसपास वांगी आहेत. त्याला सुकवायचे आहेत मला. धुवून ठेवलेत मी. ही बघा, आपल्याला एका ताईंची कमेंट होती की ताई तुम्ही वांगी कशी सुकवता ते दाखवा. तर पटकन तुम्हाला मी दाखवते. सर्व आहे ना कापून घेते अगोदर. लांब लांब म्हणजे जशा आपल्याला पाहिजे ना त्या आकाराच्या कापून घ्यायच्या. मी गोल गोल कापून घेते, कारण मग असे पटकन सुकतात. मग गोल कापल्यावरती 2 दिवसामध्ये लगेच सुकून जातात. ही बघा वांगी ना आपली आता कापून झालेत. तर अशा गोल गोल पद्धतीने मी कापते. आता त्यात काय नाही, फक्त मीठ टाकायचं आणि हळद टाकायची. आणि हे सर्व ना व्यवस्थित सगळ्या वांग्यांना लागेल ना असं सगळं हे करून घ्यायचं.
तर ही बघा अशी व्यवस्थित मी लावून घेतली. आता ही उन्हामध्ये ठेवायची. चांगलं कडकडीत ऊन असेल ना तर 2 दिवसामध्ये लगेच सुकून जातात. अजिबात वेळ लागत नाही. अशी आणि हे बघा हे दोघं जण असे ह्यांचे मस्ती चालू आहे मगातपासनं. हे बघा काय चाललं रे दोघांचं. हा त्याच्याकडे तर चला 4:30 वाजले संध्याकाळचे आणि निघालो आम्ही तरळ्यात जायला. कुणाला म्हटलं त्या दोघांकडे जरा लक्ष ठेवू. ते आता कन्फ्यूज झाले तुम्ही कुठे चालली काय. म्हणजे अगदी तयार होईपर्यंत सगळं निरीक्षण त्यांचं चाललं होतं दोघांचं. तर बघा कुणाला उभा आहे. त्याने दरवाजाला बंद करून घेतला आहे. बघूया आता काय करतात. राडा लावते. जाऊन ना पटकन यायचं आहे. जास्त वेळ थांबणार नाही कारण ते दोघं जण ना कुणाला हैराण करतील. खूप दिवसानंतर बाहेर पडले ना. आताचं वातावरण वेगळं आहे. नेहमीचं वातावरण वेगळं असतं. कसं उसाळ झालंय मग सगळं. थंडीमध्ये आणि पावसामध्ये कसं असतं रे आता कसं फरक पडतो. हिरवळ सर्व गायब झाली. सर्व ऊन झाली. तर अजून 2 महिन्यात पूर्ण हिरवं गार होत आहे. जर आता पहिला पाऊस पडला की लगेच सगळी जमीन हिरवीगार होते. पावसामध्ये किती आहे बघ. पावसाच्या पाण्यामध्ये एका पाण्याने एकच पाऊस पडला की लगेच हिरवगार व्हायला सुरुवात होते. मॅडम आल्या. कोणाचा फोन आलाय. हे काय सामान घेतलं सगळं. काय काय भेटलं. बाजारात आलो अर्ध सामान घेतलं परत दुसरीकडे चाललोय. हे तरळ्याच्या ब्रिजच्या इथे इकडे तिकडे एक वस्तू इकडे तर एक वस्तू तिकडे. पटकन असं काही मिळत नाही ना. 3-4 दुकानं फिरलो आम्ही. बोला आता आम्ही चाललो वैभववाडी रोडला. हा बंद आहे. कुठे इथे गुजरात येऊन बंद आहे बघ ना. तिकडे चाल ना समोर त्या साईडला. इथे म्हणून ते इकडे आलो ना. चण्याची वगैरे आज घेऊया. इथे थांबलो वैभववाडी रोडला. कुणालच्या बघ घेतात ते आपल्याला पाहिजे ते. आता पत्रे आपण लावणार तेव्हा हव्यात 2-4 वस्तू. 2-3 ठिकाणी फिरलो. आता इथे मिळाले आपल्याला त्याच्यामुळे झालंय आपलं काम. आवाज आता पुन्हा तिकडे जायचं आहे. हा हे पाहिजे होतं. हां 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 हां. अच्छा शेंगदाणे किती घेतले मग. पण ते हे नाही होणार ना ठेवून परत ते हे नाही ना होणार. कुरमुरे कसे. कुरमुरे आहेत आपल्याकडे. डाळ तिखट डाळ. तिखट डाळ भाजी का कसा भाजी का 100 ग्रॅम. चांगलं काय नाही राहिलं. सगळं सामान घेतलं आणि ते निघालो. बराच वेळ गेला. मला वाटतं जवळजवळ 2 तास गेले असतील ना. किती वाजता आलो वाजले किती सांगून तुका सांगतो. टाइम नाही बघितला मी. काय बघा रस्ता वन वे आहे तरी पण बघा कशा गाड्या येतात त्या. आपण सांभाळून चालायचं. जाऊ दे चुकीच्या ट्रॅकने ते ना आपण नियम पाळायचे. जाऊ दे चला घरी जाऊया पटकन. चला बाबू वाट बघ. आता तुम्हाला वाघ्या आणि शेरू काय माहिती काय करत असतील. कुणाला 2दा फोन आला होता. बघूया आपण घरी गेल्यानंतर. बैलगाडी बैलगाडी जरा दे ने ना जवळ. बैलगाडी बघूया आपण. बैलगाडी आहे तू बसतेस का सांगू का सोडायला त्याला. हा त्याला सांगू का सोडायला त्याच्यावर बसतेस का असं म्हटलं. बैलगाडीमध्ये आम्ही लहान असताना भरपूर बसलेलो आहोत.
अय्या तिकडे गेली शी ती बघा हा बैलगाडी मोबाईल म्हटलं मजबूत होतं. हा ते बघा हा मस्त. आणि गळ्यामध्ये हे पण आहेत घुंगरू. आमच्या अण्णांची होती बैलगाडी. बैलगाडी बघितली का अण्णांची आठवण येते. काय खाल्लं त्याला खायला काय दिलं का लाईट काय खाल्लं नाही ना. ते कुणा घरात घे सगळं काय पिशवी घरात घे खायची. हा घेतो घरात घेतलेली आईने मागितले. त्यांचा औषधांच्या ताईला फोन लावून दे जरा मला. आमच्याकडे आज लाईट नाटक करते. म्हणजे मगाशी आम्ही की नाही 6:15च्या दरम्यान घरी आलो. आल्यानंतर घरातलं थोडंसं काम होतं ते केलं. म्हणजे झाडांना पाणी वगैरे घालायचं आणि झाडं वगैरे काढायचे ते. आणि 6:45च्या दरम्यान लाईट गेली. आता वाजलेत 8:20. म्हणजे सारखी आपली लाईट जाते कारण वातावरण एकदम पावसाळी झालेलं आहे. आणि ते बघा मागची लाईट बघा चालू आहे ना पडवीची. कुणाला आणि कुणालचे बाबा ना ते दिवा आपले बांधलेले आहेत ना त्याला हे करतात पाणी घालतात. कारण 2 टाईम पाणी घालायचं. सकाळी पण घातलं आता संध्याकाळी पण. काका मगाशी आले होते ना ते सांगून गेले की 2दा पाणी टाका. त्याच्यामुळे ते 2 जण ते काम करतात. लाईट नव्हती त्याच्यामुळे आत्ता लाईट आली ना तर त्यांनी करायला घेतलं. मग म्हणजे काळोखात कसं करणार. भाग्या आणि शेरू झोपलेत म्हणण्यापेक्षा त्यांना झोपवलंय गोड बोलून हे करून जाम मस्ती करतात ना. अजून माझी लादी पुसायची बाकी आहे. आणि आता सगळ्यात आधी तर म्हटलं जेवण करून घेते. काहीतरी एकच आता शॉर्टकटमध्ये बनवलं आहे कारण लाईटीचं काही सांगू शकत नाही. मगापासून 3-4 वेळा ये जा करते लाईट. हे 2-4 दिवस झाले ना म्हणजे पावसाचं हे वातावरण त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम होते. नाहीतर लाईटीचं कसं आता इतका काही अडचण येत नाही. म्हटलं आता लाईट आले तर व्हिडिओची म्हटलं एंडिंग करून घेऊया नाहीतर म्हटलं राहून जाईल. ते बघा आले 2 जण. झालं कुणाल झालं पाणी घालून. चला तर चला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आज मी काय शूटिंग केलं ते माझ्या लक्षात पण नाही आहे. मी बघितलं पण नाही आहे. नाहीतर नेहमी कसं चेक करते काय केलं काय नाही ते. पण मला आता लाईटीचं काही गॅरंटी वाटत नाही. एंडिंग करूया इथेच. आवडला असेल आजचा व्हिडिओ तर जरूर लाईक करा शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.